हॅलो फ्रेंड्स, मी योगिता YOG होममेकरमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते। आज आपण पाहूयात सर्वांनाच आवडणारे एकदम हेल्दी आणि टेस्टी आलू पराठे कसे बनवायचे। चला तर मग वेळ वाया न घालवता या मस्त अशा रेसिपीला सुरू करूयात। आलू पराठा बनवण्यासाठी मी 5 मीडियम साइजचे पोटॅटो घेतलेत। तर शक्यतो मीडियम साइजचेच किंवा छोटे छोटे असतील तर ते घ्यायचे, म्हणजे ते पटकन शिजतात। तर हे एका कुकरमध्ये मी काढून घेते आणि फक्त 1 ग्लास पाणी यामध्ये घालायचे। खूप जास्त पाणी घालायचं नाहीये, खूप पाणी घातल्यावरती बटाटे ओलसर लागतात। तर तुम्ही इथे पाहू शकाल मी फक्त 1 ग्लास पाणी यामध्ये घातलाय। बटाटे फक्त आपल्याला 1/4 भिजेल इतपत पाणी घालायचं आहे आणि याचं झाकण लावून आपण साधारणतः 3 ते 4 शिट्टे याच्या काढून घेऊयात। पोटॅटो खूप सॉफ्ट आपल्याला शिजवून घ्यायचे। तोपर्यंत आपण पराठ्यासाठी पीठ मळून घेऊयात। तर मी 2 बाउल गव्हाचं पीठ घेतलंय। अच्छा, तर यामध्ये आपण 2 ते 3 चम्मच बेसन पीठ ॲड करणार आहोत। बेसन पिठाने क्रंच आणि टेस्ट खूप छान येते पराठ्याला, नक्की यूज करा। यामध्ये मी कलरसाठी 1 ते 2 पिंच हळद घालते, पूर्णपणे ऑप्शनल आहे। अर्धा चमचा मीठ किंवा चवीनुसार आणि यामध्ये आता 3 ते 4 चमच तूप घालायचं आहे। तूप किंवा तेल तुम्ही काहीही ॲड करू शकता। तुपाने एकदम क्रंची पराठे होतात। तर हे सर्व ड्राय इन्ग्रेडियंट्स आपण आधी मिक्स करून घेऊयात आणि आता थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालून घेऊयात आणि याचं सध्या तर आपण घट्ट डो मळून घेऊयात आणि नंतर त्याला सॉफ्ट करायचं आहे। सुरुवातीलाच एकदम सॉफ्ट डो मळायचा नाही आहे। मीनवाईल तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा। नाव याचा हार्ड डो तयार झाला आहे। तर यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी ॲड करून याला एकदम सॉफ्ट करून घ्यायचं आहे। खूप सॉफ्टही करायचं नाही आहे, मीडियम सॉफ्ट आपण जे चपातीसाठी यूज करतो त्याच पद्धतीने। तर इथे तुम्ही पाहू शकाल डो हा परफेक्टली रेडी आहे। यावरती 1 चमचाभर तेल टाकून किंवा तूप टाकून याला पुन्हा एकदा मस्त नीड करून घ्यायचे आणि साधारणतः 5 ते 7 मिनिट याला झाकण लावून ठेवून देऊयात। तोपर्यंत आपले पोटॅटो पण शिजलेले आहेत। तर याला मी थंड करून घेतले आणि लक्षात घ्यायचं की आपल्याला थंडच पोटॅटो स्मॅश करायचे, गरम नाही। तर हे तुम्ही हाताने किंवा अशा पद्धतीने स्मॅशरने सुद्धा स्मॅश करू शकता। इन केस तुमच्याकडे जाड खिसणी असेल तर तुम्ही त्यानेही किसून घेऊ शकता। तर पोटॅटो व्यवस्थित स्मॅश झालेले आहेत। नाव यामध्ये आपण चवीनुसार हिरवी मिरची एकदम फाईनली कट करून घालायची आहे। खूप छान बारीक करायची किंवा मिक्सरमध्ये बारीक केली तरीही चालेल। तर यामध्ये आपण आता अर्धा चमचा आल्याची पेस्ट घालूयात। अर्धा चमचा चाट मसाला घालायचा। इन केस चाट मसाला नसेल तर तुम्ही याऐवजी आमचूर पावडर यूज करू शकता। तर यामध्ये 2 ते 3 चिमूटभर आपण गरम मसाला ॲड करूयात। खूप जास्त ॲड करायचा नाही आहे। तर पहिल्यांदा आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात। ओके, इट्स डन। आता यामध्ये 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीरीच्या काड्या घ्यायच्या नाही आहेत, फक्त पानं घ्यायची आहेत आणि तुम्हाला हवी आहे तेवढी तुम्ही यामध्ये वापरू शकता। आणि चवीनुसार मीठ साधारणतः अर्धा चमचा मी वापरले। तर यामध्ये मी 1 चमचा पिठी साखर घालते आहे। तर पिठी साखरने सर्व टेस्ट बॅलन्स होतो, यासाठी वापरायची आहे। इन केस तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किपही करू शकता। नाव यामध्ये आपण 1 ते 2 चमच गव्हाचं पीठ यूज करणार आहोत। हे डिपेंड असतं आपला पोटॅटो किती ओलसर आहे आणि किती क्वांटिटी आहे पोटॅटोची। तर 1 चमचा घालून पाहायचा आहे आणि डो जर अजून ओलसर वाटला तर पुन्हा 1 चमचा ॲड करायचा आहे आणि खूप जास्तही ॲड करायचं नाही आहे। तर इथे मला पोटॅटो थोडेसे ओलसर वाटत आहे, तर मी 1 चमचा पुन्हा गव्हाचं पीठ यावरती डस्ट करून हे प्रॉपरली मिक्स करून घेते आहे। आणि इथे तुम्ही पाहू शकाल याचा मस्त असा गोळा तयार झाला आहे। तर चला वेळ वाया न घालवता आपण पराठे बनवून घेऊयात। तोपर्यंत आपल्या पिठानेही मस्त रेस्ट घेतला आहे। साधारणतः 5 ते 7 मिनिटापेक्षा जास्तही याला रेस्ट करू देऊ नका। तर हे पुन्हा एकदा व्यवस्थित नीड करून घेऊयात, म्हणजे छान बाइंडिंग होईल। आणि याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊयात। आपल्याला जेवढे आकाराचा पराठा हवा आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता। आणि तेवढ्याच साईजचे मी पोटॅटो बॉल्ससुद्धा बनवून घेतलेत, म्हणजे भरपूर स्टफिंग यामध्ये आपण वापरणार आहोत। दोन्हींचे बॉल्स रेडी आहेत। तर फटाफट आपण याचे पराठे बनवून घेऊयात। तर 1 बॉल पिठामध्ये डस्ट करून मी घेतला आहे आणि याला अशा पद्धतीने सर्व बाजूंनी इव्हनली स्प्रेड करून घ्यायचं आहे। तुम्ही हे लाटूनसुद्धा करू शकता, साधारणतः एवढ्या साईजचं। तर यावरती आपण अगदी थोडंसं तेल किंवा तूप स्प्रेड करून घेऊयात आणि थोडंसं गव्हाचं पीठ यावरती डस्ट करायचं आहे आणि त्यावरती पोटॅटो बॉल ठेवूयात। तेवढ्याच साईजचा आपण पोटॅटो बॉल घेतला आहे। भरपूर स्टफिंग भरायची आणि यावरती पुन्हा गव्हाचं पीठ अशा पद्धतीने स्प्रेड करून यावरती हे पॅक करून घेऊयात। याच्या सर्व साईड्स एकत्रित करायच्यात। मेक शुअर की पोटॅटोचं स्टफिंग यातून बाहेर येता कामा नये आणि सर्व बाजू
अशा पद्धतीने सील करून घ्यायच्या। जर तुम्हाला एक्स्ट्राचं वरती खूप वाटत असेल तर ते काढून टाकलं तरीही चालेल। तर अशा पद्धतीने पहिल्यांदा स्टफिंग पूर्ण स्प्रेड करून घ्यायची, म्हणजे ती इव्हनली स्प्रेड होते। तर हे झालं आहे। यावरती आपण थोडंसं पीठ डस्ट करायचं आणि हे लाटून घ्यायचं। तुम्हाला जेवढ्या आकाराचं हवं आहे तेवढं लाटून घेऊ शकता। तर शक्यतो कडा याच्या जाड ठेवायच्या नाही आहेत। पराठा इज रेडी। तर आपण हा गरम तव्यावरती शेकून घेऊयात। खूपच स्टफिंग मस्त दिसते आहे आणि गॅसची फ्लेम ही मीडियम टू लो असावी, खूप जास्त हाय फ्लेमवर शेकायचं नाही आहे। आणि अशा पद्धतीचे बबल्स आले की पराठा पलटी करायचा आणि त्यावरती तेल किंवा तूप लावून घ्यायचं। सो दोन्ही साईडने व्यवस्थित तूप ग्रीस करून घ्यायचं। मोस्टली मी पराठे करताना तूपच प्रिफर करते, कारण तूप हे हेल्दी असतं आणि पराठे त्याने खूप छान लागतात आणि क्रिस्पी लागतात मोस्टली। आता हे तुम्ही पाहू शकाल की खूपच मस्त आपला पराठा फुगलेला आहे। तर दोन्ही बाजूंनी व्यवस्थित शेकून घेतल्यानंतर हे काढून घेऊयात। तर हा पराठा गरम गरम खाण्यात खरंच खूप मजा येते। हा पराठा तसाही खूप छान लागतो खायला आणि जर त्याच्याबरोबर रायता, चटणी किंवा सॉस असेल तर याची चव दुप्पटच वाढते। तर हा पराठा झालेला आहे। आपण हा काढून घेऊयात आणि दुसरा पराठासुद्धा मी तुम्हाला दाखवते। तशाच पद्धतीने सर्व पराठे एकदम मस्त फुगणार आहेत। तर तुम्ही ही पराठ्याची रेसिपी नक्की बनवा, सर्वांना फार आवडतील। आणि हे पराठे आपण सर्व अशाच पद्धतीने करून घेऊयात। तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा। आता पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत खात राहा, खुश राहा, मजेत राहा। बाय।